नमस्कार, मी पीयूष खैरनार. वेलकम टू मार्वलस इन्फो सिस्टम्स यूट्यूब चॅनल. आपण या व्हिडिओमध्ये गोलँगचा पहिला प्रोग्राम कसा लिहायचा आणि या प्रोग्राममधल्या प्रत्येक कन्सेप्टचा अर्थ समजून घेणार आहोत. आपण गोलँगचा एक पहिला प्रोग्राम लिहिणार आहोत की जो कन्सोलवरती एक स्ट्रिंग डिस्प्ले करेल. हा प्रोग्राम लिहिण्याकरता आपण एक डेस्कटॉपवरती फाईल क्रिएट केली आहे मार्वलस नावाची आणि त्याचं एक्सटेन्शन हे .go असं दिलं आहे. जसं आपण C++, जावा, C# या लँग्वेजेसमध्ये पहिलं फंक्शन डिफाईन करतो की ज्याच्यापासून आपल्या प्रोग्रामचं एक्झिक्युशन स्टार्ट होतं, ज्याला आपण एंट्री पॉईंट फंक्शन म्हणजेच मेन फंक्शन असं म्हणतो. सिमिलरली गोलँगमध्ये सुद्धा आपल्याला पहिलं फंक्शन आधी डिफाईन करायला लागणार आहे की ज्याला आपण एंट्री पॉईंट फंक्शन म्हणून कन्सिडर करणार आहोत. हे आपण गोलँगचं फंक्शन कसं डिफाईन करायचं आणि त्याचा सिंटॅक्स कसा लिहायचा हे समजून घेऊ. गोलँगमध्ये फंक्शन डिफाईन करण्याकरता आपल्याला फंक्शनच्या डेफिनेशनच्या आधी फंक नावाचा कीवर्ड लिहायला लागतो आणि या फंक नावाच्या कीवर्डच्या पुढं फंक्शनचं नाव, त्याच्या पुढं ओपनिंग क्लोजिंग सर्क्युलर ब्रॅकेटमध्ये जर हे फंक्शन काही इनपुट घेणार असेल तर त्याच्या पॅरामीटर्सची लिस्ट आणि या सर्क्युलर ब्रॅकेटच्या पुढं फंक्शन जर काही रिटर्न करणार असेल तर त्याच्या रिटर्न करण्याच्या डेटाचा टाईप हा मेन्शन करायला लागतो आणि त्याच्या पुढं लगेच ओपनिंग क्लोजिंग कर्ली ब्रॅकेट चालू करून त्याच्या आतमध्ये आपल्याला फंक्शनची बॉडी लिहायला लागते. या फंक्शन डिफाईन करण्याच्या सिंटॅक्सनुसार आपण आपलं पहिलं एंट्री पॉईंट फंक्शन म्हणजेच मेन फंक्शन डिफाईन करू. त्याच्याकरता सुरुवातीला फंक नावाचा कीवर्ड, त्याच्या पुढं मेन हे आपल्या फंक्शनचं नाव, पुढं ओपनिंग क्लोजिंग सर्क्युलर ब्रॅकेट. आता ही आपण रिकामीच ठेवणार आहोत कारण की मेन फंक्शन हे काही इनपुट घेणार नाहीये आणि मेन फंक्शन हे काही रिटर्नही करणार नाहीये. त्याच्यामुळे या ब्रॅकेटच्या पुढं सुद्धा आपण काहीच मेन्शन न करता डायरेक्ट ओपनिंग क्लोजिंग कर्ली ब्रॅकेट स्टार्ट करणार आहोत. या ओपनिंग क्लोजिंग कर्ली ब्रॅकेटच्या आतमध्ये आपल्याला असं लॉजिक लिहायचं आहे की ज्याच्याने कन्सोलवरती एक स्ट्रिंग डिस्प्ले होईल. जसं सी मध्ये प्रिंटएफ, C++ मध्ये काउट, जावामध्ये system.out.println फंक्शन वापरून आपण कन्सोलवरती स्ट्रिंग डिस्प्ले करतो, तसंच गोलँगमध्ये सुद्धा println नावाचं फंक्शन आहे की ज्याचा वापर करून आपण कन्सोलवरती स्ट्रिंग डिस्प्ले करू शकतो. या println नावाच्या फंक्शनला आपण पॅरामीटर म्हणून स्ट्रिंग पास करणार आहोत की जी आपल्याला कन्सोलवरती डिस्प्ले करणं एक्सपेक्टेड आहे. म्हणून मी स्ट्रिंग लिहितोय, वेलकम टू मार्वलस. गोलँगच्या कुठल्याही स्टेटमेंटच्या पुढं आपल्याला सेमिकोलॉन देण्याची गरज नाही लागत, कारण गोलँगच्या कंपायलरने BCPL नावाच्या लँग्वेजकडनं एक कन्सेप्ट घेतली की ज्या कन्सेप्टनुसार कंपायलेशनच्या फेजमधला लेक्सर म्हणजेच लेक्सिकल ॲनालिसिस हा जो पार्ट आहे की ज्या पार्टनुसार प्रत्येक स्टेटमेंटच्या पुढं ऑटोमॅटिकली सेमिकोलॉन इन्सर्ट केला जातो. हे जे println नावाचं आपण आता फंक्शन यूज केलं हे एका स्पेसिफिक पॅकेजमध्ये आहे आणि त्या पॅकेजमधनं आपल्याला ते फंक्शन आणायला लागतं. ही कन्सेप्ट आधी आपण नीट समजून घेणार आहोत की व्हॉट इज मीन बाय पॅकेजेस इन गोलँग. गोलँगमध्ये एक खूप महत्त्वाची एक कन्सेप्ट यूज केलेली आहे ज्याला पॅकेजेस असं म्हणतात आणि गोलँगच्या रूलनुसार एव्हरीथिंग इन द गोलँग इज कन्सिडर्ड ॲज अ पॅकेज. याचाच अर्थ प्रत्येक गोष्ट गोलँगमधली ही पॅकेजचाच पार्ट आहे. आता इन सिम्पल टर्म पॅकेज म्हणजे असं फोल्डर की ज्याच्यामध्ये रिलेटेड गो फाईल्स ठेवलेल्या असतात. पॅकेज या कन्सेप्टमुळं गोलँगमध्ये रियुजेबिलिटी वाढली, गोलँगचा प्रोग्राम हा मॉड्युलर होण्यास मदत झाली आणि गोलँगमध्ये एक खूप महत्त्वाची सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधली पॉलिसी फॉलो केली गेली, ती म्हणजे ड्राय. याचाच अर्थ डोंट रिपीट युअरसेल्फ. या डोंट रिपीट युअरसेल्फ या तत्वानुसार आपण आपला लिहिलेला प्रोग्राम किंवा एकदा लिहिलेला प्रोग्राम हा परत परत न लिहिता त्याची रियुजेबिलिटी या फॉर्मॅटमध्ये परत वापर करू शकतो. पॅकेज या कन्सेप्टला आपण असं इमॅजिन करू शकतो की हा एक बॉक्स आहे की ज्या बॉक्समध्ये आपण रिलेटेड गोष्टी एकत्र ठेवल्यात. जसं आपण आपल्या घरातल्या वेगवेगळ्या वस्तू या वेगवेगळ्या बॉक्समध्ये जर सॉर्ट करून ठेवल्या आणि त्या बॉक्सवरती जर आपण लेबल लावलं की ज्या लेबलवरनं आपल्याला कळेल की ज्या बॉक्समध्ये काय आहे. फॉर एक्झाम्पल आपण बॉक्स तयार केला की ज्या बॉक्सवरती आपण बुक्स लिहिलं, याचाच अर्थ त्या बॉक्समध्ये आपण वेगवेगळ्या बुक्स ठेवल्या. एका बॉक्सवरती आपण क्रॉकरी लिहिलं की ज्याच्या आतमध्ये आपण क्रॉकरी ठेवली. एका बॉक्सवरती आपण क्लॉथ्स लिहिलं की ज्याच्या आतमध्ये आपण सगळे कपडे ठेवले आणि ह्या सगळ्या गोष्टी एकत्र ठेवल्यानंतर आपल्याला जेव्हा एखाद्या वस्तूची गरज लागेल तेव्हा तो बॉक्स काढून त्याच्यातली गोष्ट आपण डायरेक्टली वापरू शकतो. याच्याने आपला डेटा व्यवस्थित मेंटेन ठेवला जातो आणि तो व्यवस्थित ॲक्सेसही करता येतो आणि ही सिमिलर कन्सेप्ट गोलँगमधल्या प्रोग्राममध्ये सुद्धा वापरली जाते. आपण जे आता println नावाचं फंक्शन यूज केलेलं आहे, हे फंक्शन अशाच एका पॅकेजचा पार्ट आहे की ज्या पॅकेजचं नाव आहे FMT.
या FMT नावाच्या पॅकेजमध्ये वेगवेगळ्या फॉर्मॅटिंगचे फंक्शन्स, इनपुट आउटपुट करता लागणारे फंक्शन्स हे डिफाईन केलेले आहेत. आता हे FMT नावाचं पॅकेज जर आपल्याला आपल्या प्रोग्राममध्ये वापरायचं असेल तर आधी ते इम्पोर्ट करायला लागेल. इम्पोर्ट केल्यानंतर आपण त्या पॅकेजमधलं फंक्शन यूज करू शकतो. म्हणून आता आपण या पॅकेजला इम्पोर्ट करणार आहोत. त्याच्याकरता इम्पोर्ट आणि डबल कोटमध्ये जे पॅकेज लागणार आहे त्याचं नाव मेन्शन करायचं, दॅट इज FMT. आता println नावाचं जे फंक्शन आहे हे FMT नावाच्या पॅकेज मधलं आहे. म्हणून आपण फंक्शन कॉल करण्याच्या आधी आपल्याला मेन्शन करायला लागणार आहे fmt.println. याचाच अर्थ FMT नावाच्या पॅकेज मधलं println नावाचं फंक्शन आपण कॉल करतोय. गोलँगच्या रूलनुसार आपला प्रत्येक प्रोग्राम हा पॅकेजचाच पार्ट असला पाहिजे आणि या रूलनुसार आपल्याला प्रत्येक प्रोग्रामच्या पहिल्या लाईनीवरती की ज्याची आपल्याला एक्झिक्युटेबल तयार करायचे त्याच्यावरती आपल्याला पॅकेज मेन असा सिंटॅक्स लिहायला लागणार आहे. जर प्रोग्रामच्या पहिल्या लाईनीवरती पॅकेज मेन असं लिहिलेलं असेल तर गोलँगच्या कंपायलरला हे लक्षात येतं की आपल्याला या प्रोग्रामची एक्झिक्युटेबल फाईल क्रिएट करायची आहे. म्हणून आता आपण प्रोग्रामच्या पहिल्या लाईनीवरती लिहितोय पॅकेज मेन. हा प्रोग्राम आपला आता कंप्लीट झालाय. या प्रोग्रामला आता आपण कंपाईल आणि रन करून बघू. याच्याकरता मी व्हिज्युअल स्टुडिओचा इनबिल्ट टर्मिनल यूज करतोय आणि त्याच्यावरती कमांड देतोय गो रन आणि त्याच्या पुढं फाईलीचं नाव दॅट इज marvelous.go आणि आता आपण एंटर करू. गो रन या कमांडमुळे प्रोग्राम इंटरनली कंपाईल होतो, त्याची एक्झिक्युटेबल तयार होते आणि तो प्रोग्राम रन होऊन त्याचं आपल्याला आउटपुट दिसतं. पण या कमांडमुळे आपल्याला एक्झिक्युटेबल फाईल ही सेपरेट क्रिएट नाही करून मिळत. जर आपल्याला एक्झिक्युटेबल फाईल सेपरेट क्रिएट करून पाहिजे असेल तर त्याच्याकरता आपण कमांड देणार आहोत गो बिल्ड आणि त्याच्या पुढं फाईलीचं नाव दॅट इज marvelous.go. जेव्हा आपण गो बिल्ड नावाची कमांड देतो आपल्याला त्याच नावाची फाईल विथ द एक्सटेन्शन .exe अशी तयार करून मिळते. जर आपण चेक केलं ls कमांड देऊन तर आपल्याला त्याच्यात दिसतंय की marvelous.exe नावाची एक एक्झिक्युटेबल तयार झाली आणि या एक्झिक्युटेबलला आपण आता रन करून बघू शकतो ./marvelous.exe. आता आपल्याला या प्रोग्रामचं आउटपुट दिसतंय. ही जी marvelous.exe नावाची एक्झिक्युटेबल तयार झाली आहे या एक्झिक्युटेबलच्या आतमध्ये गोलँगची रन टाईम म्हणजेच गोलँगची एक लायब्ररी आहे की ज्या लायब्ररीमध्ये सगळे महत्त्वाचे फीचर्स की जे आपल्याला प्रोग्रामला रन करण्याकरता लागतात, जसं की प्रोग्राममध्ये असणारी कॉन्करन्सी, प्रोग्रामचं गार्बेज कलेक्शन, या सगळ्या गोष्टी या रन टाईम नावाच्या लायब्ररीमध्ये आहेत. आपण हा प्रोग्राम पूर्ण एकदा व्यवस्थित समजून घेऊ. पहिली लाईन आहे प्रोग्राममधली पॅकेज मेन. या पॅकेज मेन नावाच्या लाईनीमुळे आपण आपल्या कंपायलरला सांगतोय की मला या प्रोग्रामची एक्झिक्युटेबल फाईल तयार करायची, शेअर्ड लायब्ररी नाही. सेकंड लाईन आहे इम्पोर्ट FMT. याचाच अर्थ आपण इम्पोर्ट करतोय एक FMT नावाचं पॅकेज की जे आपल्याला प्रोग्राममध्ये लागणार आहे. त्याच्यानंतर आपण आपलं एंट्री पॉईंट फंक्शन डिफाईन केलंय ज्याचं नाव आहे मेन आणि या मेन फंक्शनच्या आतमध्ये println नावाचं फंक्शन कॉल केलंय की जे फंक्शन स्ट्रिंग इनपुट घेतंय की जी आपल्याला कन्सोलवरती डिस्प्ले करायची आहे. आणि हा होता आपला गोलँगचा पहिला प्रोग्राम.